कुडाळ्यातील कोकण रेल्वे स्टेशन परिसरातील माडांच्या झाडाची तोड करण्यात आली. या प्रकरणी कॉलेजच्या मुलांसहित उमेश काळवणकर यांनी आंदोलन छेडले. रेल्वे प्रवाशांच्या डोक्यावर नारळ पडेल या भीतीने तब्बल 20 नारळ झाडांची तोड केली गेली, अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली. रेल्वे अधिकारी शेंडे यांनी नवीन जावई शोध लावत झाडांची तोड केली. रत्नागिरीतील रेल्वे अधिकारी शेंड्यांच्या अजब फतव्याने उमेश काळवणकर हे चांगलेच संतप्त झाले होते. रविवारी झाडांची तोड झाल्यावर सोमवारी सकाळी तोडलेली नारळाची झाडे आडवी टाकून रेल रोको करण्याचा प्रयत्न उमेश काळवणकर यांनी केला. 20 वर्षांपूर्वी ही नारळाची झाडे लावली होती. शेंडेंचा मनमानीपणा खपवून घेणार नाही. नारळ डोक्यावर पडून प्रवाशांना त्रास होईल ही रेल्वेची भूमिका आडमुठी आहे. बाकीची झाडे तोडला तर याद राखा असा इशारा गाळवणकर यांनी दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1996 मध्ये कोकण रेल्वे आली आणि यानंतर फार मोठी दखल झाली. 1998 मध्ये लावलेली ही नारळाची झाडं आहेत. ही शेंडे नामक अधिकारी रत्नागिरीचे यांनी या तब्बल 20 झाडांची कत्तल केल्यानंतर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याची खबर दिली. उमेश काळवणकर यांनी या तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. या रेल्वे अधिकाऱ्याचं सुपीक डोकं आहे की रेल्वेचं जे फळ आहे नारळ आहे तो डोक्यावर पडून एखादा अधिकारी जख्मी होऊ नये म्हणून ही झाडं तोडलेली. आपल्यासोबत उमेश काळवणकर, उमेश जी काय सांगाल, ही झाडं तोडलेली आहेत, आपली भूमिका काय? कोकण रेल्वेचे अधिकारी RRM शेंडे सर यांनी काल आदेश दिले आणि ही झाडं तोडायला लावली. मला वाटतं या शेंड्यांची मानसिक बरी नाही आहे, त्यामुळे ह्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात यावी. ज्या अधिकाऱ्यांनी ही भूमिका घेऊन ही झाडं वृक्षतोड केलेली आहे, माड तोडलेले आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा करण्यात यावी. कोकणासारख्या या कुडाळ स्टेशनला ही 20 वर्षाचे माडाची झाडं यांना पाणी न घालता ती मोठी झाली आहेत. नैसर्गिक साधन सामग्री वाढली पाहिजे, निसर्ग मोठा झाला पाहिजे, तर हे न करता रेल्वेच्या अधिकाऱ्यांची ही जी विकृती आहे या विकृतीबद्दल आम्ही तीव्र निषेध करतो आणि या रेल्वे अधिकाऱ्यावर रेल्वेमंत्री मोदी यांनी कारवाई करावी अशी मागणी करतो. तुम्ही आज सकाळी ही झाडे टाकून रेल्वे अडवण्याचा इशारा दिलेला होता, काय भूमिका घेणार आहात? ज्या विकृत अधिकाऱ्याने ही माड तोडलेले आहेत त्या अधिकाऱ्यांकडनं तेवढीच झाडे या ठिकाणी लावून घेण्यात यावीत, पुन्हा नवीन लावण्यात यावीत, त्यानंतर हे आंदोलन थांबेल, अन्यथा आम्ही ट्रॅकवर उतरायला कमी राहणार नाही. भाजपचं सरकारला प्रभू सारखे मंत्री झाल्यानंतर कुठे रेल्वेला न्याय मिळाला होता, मात्र पुन्हा एकदा बिहारी आणि वरचे जे रेल्वे मंत्री आहेत यांनाच हे महत्त्व समजत नाही आणि अधिकाऱ्यांना पण याचं महत्त्व समजत नाही, काय सांगाल? रेल्वे मंत्री महोदयांकडे रेल्वे अधिकारी खोटी माहिती पुरवतात, त्यांच्याकडे प्रवाशांच्या सुरक्षेच्या नावाखाली खोटे अहवाल पाठवतात आणि त्यांच्या मंजुरी घेतात. खरी वस्तुस्थिती वेगळी असते आणि पाठवलेले अहवाल वेगळे असतात. ही झाडं तोड झालेली आहे, या अधिकाऱ्यावर कारवाई होण्यासाठी काय नेमकी भूमिका घेणार आहात? रेल्वे मंत्री महोदयांनी तात्काळ या शेंडेना निलंबन करावं, अन्यथा आम्ही रेल लोक सुद्धा करू. काही विद्यार्थी पण या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांनी निषेध केलेला आहे, काय सांगशील तू या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, काय कारण आहे आणि कशा घोषणा दिलेल्या आहेत? आम्ही झाडं तोडलो त्याच्याबद्दल निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्याला जे जबाबदार शेंडे यांच्यावर काय कारवाई करण्याची मागणी आणि घोषणा देतात, यांना निलंबित करण्यात यावे नाहीतर यावर धाडं लावावी. निलंबनाची मागणी होती शेंडे, जे रत्नागिरीचे अधिकारी आहेत, काय सांगशील तू या ठिकाणी तुम्ही जमलात, काय निषेधाच्या घोषणा दिलेल्या आहेत? वृक्षतोड करणे हे मुळात चुकीचं आहे आणि त्यांनी जे कृत्य केलंय ते पूर्णपणे चुकीचं आहे, त्यामुळे त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. रेल्वे मंत्री कुठेतरी प्रमुख पूर्वी होते, त्यामुळे न्याय मिळत होता, आता जे रेल्वे मंत्री यांचं पुढे लक्ष नाही असं वाटतं का तुला? कारण की वृक्षतोड करणे कायद्याने गुन्हा आहे आणि आता ही वृक्षतोड झाले त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, नाहीतर पुन्हा पुन्हा अशी कृत्य होत राहील. आज कुडाळ स्टेशनवर तोडली आहेत झाडं, उद्या सावंतवाडीला तोडली, त्यामुळे ॲक्शन घेतलीच पाहिजे. तुझी काय मागणी आहे या ठिकाणी तू आली आहे? त्यांनी किंवा झाडं तरी लावावी, जेवढी तोडली त्याच्या दुप्पटीने तरी झाडं लावलीच पाहिजे. सिंधुदुर्गातलं कुडाळ रेल्वे स्टेशन, अवैधीवर रेल्वे स्टेशन, या स्टेशनचं नूतनीकरण करण्याच्या हेतूने सुरेश प्रभूंनी अनेक संकल्पना हाती घेतल्या, मात्र रत्नागिरीचे सेंडे ACमध्ये बसून त्यांना हेच समजलं नाही की आपण बघतो की जी नारळाची झाडं तोडली, ज्या नारळाची जवळ तब्बल 20 वर्षाची झाडं आहेत आणि या सेंडेंच्या डोक्यामध्ये सुपीक कल्पना आली की रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांच्या डोक्यावर नारळ पडेल आणि ते जखमी होतील. निश्चितच सुरेश प्रभूनंतर जे रेल्वेमंत्री आले आहेत याची दखल घेऊन आता तरी या सेंडेंसारख्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून
उमेश गोळवणकर आणि तिथले जे लोक आहेत कोकणी लोक यांना न्याय देतील का? ऍक्च्युअली आमचं डिपार्टमेंट आयओडब्ल्यू डिपार्टमेंट आहे, या कार्यवाही आयओडब्ल्यूला रिटर्नमेंट दिली जाते, ऑफिसर देतात, त्याप्रमाणे ही कार्यवाही आयओडब्ल्यू डिपार्टमेंटने केली. आमचा रोल वेगळा आहे याच्यात, आम्ही स्टेशन मास्टर ऑपरेटिंग डिपार्टमेंट आमचं, स्पेशली याच्यासाठी आयओडब्ल्यू डिपार्टमेंट आहे, त्याच्या ऍक्टिव्हिटीज ते करते आणि त्यांच्याकडे त्याप्रमाणे ऑफिसर्सची ऑर्डर आहे. इथे डिपार्टमेंट आयओडब्ल्यू त्यांचं बाकी सगळ्या गोष्टी आहेत, ऑपरेटिंग आमचं इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे, त्याप्रमाणे बाकीच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत सगळ्या कुठल्याही पाणी म्हणा, पाणी पाण्याच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत किंवा प्लॅटफॉर्म संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही बोर्ड लावले प्लॅटफॉर्मवर, अदर ऍक्टिव्हिटीज ज्या असतात मिसलेनियस म्हणा त्यासाठी, त्यांना वरिष्ठांची ऑर्डर आहे त्यांच्याकडे. म्हणजे माझ्या अगोदर मास्टर करपे म्हणून होते, त्यांना ती ऑर्डर त्यांनी दाखवली, त्याप्रमाणे त्यांनी कार्यवाही करणार. अच्छा, इन्फॉर्म केल्याशिवाय करू शकत, आपण इन्फॉर्म करतात की आम्ही करतोय म्हणून, बस आम्ही फक्त ऑर्डर बघितली आणि ते बाहेरचे माणसं नाही, डिपार्टमेंटचे माणसं असतात, त्यांना आम्ही उठू शकत नाही, हे तुम्ही करू नका म्हणून. सेफ्टी म्हणजे एखादं झवळं पडू शकतं एखाद्या माणसावर किंवा माडावर झाड पडू शकतं, असं ऍक्टिव्हिटीज झाल्या. आता 8 दिवसापूर्वी आमच्या क्वार्टर्समध्ये ऍक्टिव्हिटीज झाली, गाडी लावायचं जे हे आहे त्यांच्यावर झाड पडलं आणि गाडी उडाळलं तरी ह्या क्वार्टर्समध्ये ऑर्डर ह्या गोष्टीसाठी म्हणून केलं नाही आहे. ती ऑर्डर 6-7 महिन्यापूर्वीच निघालेली होती, साहेबांशी बोललो मी की आताची ऑर्डर आहे, त्याचे तुम्हाला उदाहरण दिलं. 6 महिन्यापूर्वी ऑर्डर निघाली असं साहेब म्हणाले, ऑर्डर ऑलरेडी निघालेली होती, फक्त त्यांनी डेट घेतला. मी लक्षात घ्या, संघटना त्यांची काहीच विषय नाही, की ऑर्डर रेल्वेची आहे, रेल्वेचे ऑर्डर ते फॉलो करतात, आम्ही काय बोलू शकत नाही, संघटना तोडणं हे आम्ही बोलू शकत नाही, मी माझ्या ड्युटीची हे पकड करणार.